रिंकू राजगुरूचा कागर हा सिनेमा व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी रिलीज होणार आहे, मात्र रिंकूची 12वीची परीक्षा त्याचवेळी असल्यानं या सिनेमाच्या प्रदर्शनाची तारीख निर्मात्यांनी पुढे ढकलली आहे. हा सिनेमा रिंकूच्या परीक्षेनंतर प्रदर्शित करण्याचा निर्णय आता झाला आहे. नमस्कार, मी सुवर्णा जोशी. दुपारचे 4 वाजलेत आणि काही महत्त्वाच्या घडामोडी या बुलेटिनमध्ये आपण पाहणार आहोत. आत्ताची सगळ्यात मोठी राजकीय बातमी, रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे उभे राहणार आहेत. भास्कर जाधव यांनीही या जागेवर दावा केला होता, पण पक्षानं तटकरेंना पसंती दिली आहे, त्यामुळे भास्कर जाधवांना पक्षानं पुन्हा एकदा डावलल्याची चर्चा सुरू झाली आहे. मुंबईत सध्या राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक सुरू आहे. त्यामध्ये हा महत्वाचा निर्णय झालाय अशी माहिती मिळते. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची महत्वपूर्ण बैठक सुरू आहे आणि या बैठकीत हा निर्णय झालाय की रायगडमधून लोकसभेच्या जागेसाठी सुनील तटकरे बोलतील. आता आपण जाणार आहोत थेट लोकसभेमध्ये राफेल संदर्भातच राहुल गांधी बोलायला. अलाउ मी टू इंटरव्हीन, आय लाईक टू फ्रेम माय इंटरव्हेन्शन इन टू ब्लॉक्स. द फर्स्ट ब्लॉक वुड बी अ रिस्पॉन्स टू रक्षा मंत्री अबाउट द कॉन्व्हर्सेशन आय हॅड विथ द एक्स प्रेसिडेंट ऑफ फ्रान्स, अँड जस्ट नाव शी हॅज अगेन अक्यूज मी of saying something about our prime minister that was mentioned by the president of France. So I would like to clarify those two statements, because I would like her to be very clear about what happened. I stated in the House that in a meeting with ex-president Macron when he had come to Delhi. I apologize. I make mistakes. I'm not like His Highness, Royal Highness, who does not make mistakes. And yes, he is the current president of France, Mr. Macron. In a conversation with him, I asked him the question whether the secret pact signed with the government of India included the price of the Rafael aircraft. And I also stated to him, as part of the question, that I found it very surprising that... Please, let me... And I stated in that conversation that it was surprising to me, मुझे आश्चर्य हुआ कि जो पैसा हिंदुस्तान की जनता का है उसके बारे में हिंदुस्तान की जनता को ही नहीं बताया जा रहा है. एंड इन रिस्पॉन्स प्रेसिडेंट मैक्रोन आंसर्ड, प्राइस इज नॉट ए पार्ट ऑफ द सीक्रेट पैक्ट एंड यू आर वेलकम टू से दिस पब्लिकली. दैट वॉज द कॉन्वर्सेशन. नाउ देर वॉज अनदर स्टेटमेंट मेड बाय एक्स प्रेसिडेंट, not current president, ex-president France, whose name is Mr. Hollande. I don't know how to pronounce it. कैसे कहते हैं? Hollande. वो अरुण जेटली जी या प्रधानमंत्री अच्छा बता पाएंगे. और उन्होंने कहा, don't worry. Let me speak. And President Hollande in a statement, अरे भैया बोलने तो दीजिए. And in a conversation, in a press conversation, the ex-president of France stated that Mr. Anil Ambani's name was provided to me by the Prime Minister of India and the government of India. Now, I said in the context of the conversation that is taking place in our country, and the context is that 30,000 crores have been stolen by Mr. Anil Ambani. I said in that context, Mr. Hollande's statement is an accusation against our Prime Minister for facilitating that robbery. That is what I said. Yes. And my advice to the Prime Minister, humble advice to the Prime Minister was, Modi ji, kindly pick up the phone and tell the ex-president of France not to make these type of statements accusing you.
if there is no truth to the matter. However, if there is truth to the matter, I understand that you will not make a comment about it and you will not mention anything to Mr. Holland. Those were the two statements that I made. Okay. Now, Defense Minister, I'm coming now to the second part. Yes. Defense Minister said that we are accusing her. The frame she used was, you are accusing us. Madam, I am not accusing you. And I am not accusing Mr. Parikar. I am accusing Mr. Narendra Modi. Let it be absolutely clear, you have done, other than try to defend a lie, you have done nothing. So I do not think that you are involved in the Rafael scam. I have no proof so far to say that you are involved. But I am very clear that the Prime Minister is directly accused, is directly involved in the Rafael scam. And I will tell you why. There are a couple of central questions. Teen Raksha Mantri ne kitna dhai ghanta bola? Dhai ghanta bola? Anil Ambani ji ko offset contract mile? Nahi aati mujhe. Nahi aati. To Anil Ambani ko offset contract ka sabse bada part mila. Wo apne Kharge ji dikhaiye zara apna kagaz. उसमें लिखा है अनिल अंबानी जी का लिखा है नहीं वो अनिल अंबानी वाला डबल ए वो उनका जो एनुअल रिपोर्ट था ये नहीं ये वाला ये रिलायंस ये इसमें लिखा है अनिल अंबानी जी ने लिखा कि लार्जेस्ट ऑफसेट की ऑफसेट पार्टनर विद डेसोल्ट वर 30,000 लार्जेस्ट ऑफसेट कॉन्ट्रैक्ट इन इंडिया Life cycle opportunity estimated at 1 lakh crore rupees we have been given. And the defense minister did not mention his name. Yeah. Aapne unka naam tak nahi liya. Aapne ek baar nahi bola. Anil Ambani ka aapne naam nahi liya. Kyun nahi liya? Aur main sawal ye hai ki Anil Ambani ko contract kaise mila, kisne dilwaya? Aur aapne 2 ghante baat ki. Magar aapne iska jawab nahi diya. कि एचएएल से कॉन्ट्रैक्ट छीनकर अनिल अंबानी को कॉन्ट्रैक्ट देने का निर्णय किसने लिया बैठिए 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 अरे वो प्लीज बैठिए बोलो बोलो हमारा सवाल था कॉन्ट्रैक्ट जी जी आप बोलिए दैट इज नॉट गोइंग ऑन डिफेंस मिनिस्टर ने बोला और उन्होंने अपने भाषण में जी जी अरे यार बैठो यार मैडम प्लीज अब ये तो डिफेंस मिनिस्टर ने अपने भाषण में क्लियरली बोला कि पुराने कॉन्ट्रैक्ट को बदल के नया कॉन्ट्रैक्ट डेवलप किया गया और जब L1 की सवाल आया उन्होंने जवाब नहीं दिया बट उन्होंने कहा था कि एक पुराना कॉन्ट्रैक्ट था और उसको बदला गया नया कॉन्ट्रैक्ट लाया गया नए कॉन्ट्रैक्ट में अनिल अंबानी को हटाया गया एचएल को हटाया गया अनिल अंबानी को लाया गया तो हमारा मेन पहला सवाल था अनिल अंबानी को लाने का निर्णय किसने किया होलैंड जी ने कहा कि प्रधानमंत्री ने किया हमने आपसे सवाल पूछा आपने हमें जवाब नहीं दिया दूसरा सवाल L1 जो यूपीए के समय बिड हुई थी उसमें राफेल का दाम 560 करोड़ रुपए था आपकी डील में 1600 करोड़ रुपए हो गया पहली बिड में आरएफपी में बेयर एयरक्राफ्ट नहीं था फुल कॉम्प्लीमेंट था और ये यहाँ लिखा है इन एडिशन टू वेपन्स लॉन्चर्स पाइलॉन्स वुड हैव टू बी प्रोवाइडेड द रिक्वायरमेंट फॉर लॉन्चर्स इज कैबिनेटेड एट बिलो तो आपने ये जवाब नहीं दिया आपने ये जवाब नहीं दिया ठीक है कि प्राइस कैसे बढ़ा तीसरा सवाल जो आपने बोला तीसरा सवाल कि नेबरहुड बहुत डेंजरस है अगर नेबरहुड बहुत डेंजरस है तो आपने 126 से 36 कैसे कर दिया अगर आपको सही दाम पे 36 मिल रहे थे तो 126 क्यों नहीं खरीदे तो ये मेन सवाल थे अब मेरा आखिरी आपसे सवाल है 2 मिनट में खत्म करता हूँ
सवाल यह है कि रक्षा मंत्री ने एक्सेप्ट किया कि नरेंद्र मोदी जी ने इमरजेंसी के होने के कारण बाईपास सर्जरी की। उन्होंने कहा कि 126 वाली पुरानी डील को नरेंद्र मोदी ने बदला, कहा कहा आपने कहा निर्मला जी। अब मेरा सवाल है, 8 साल की नेगोशिएशन, 10 साल की नेगोशिएशन चल रही थी, एयरफोर्स के एक्सपर्ट्स कर रहे थे, एयरफोर्स के चीफ, डिफेंस मिनिस्ट्री के अधिकारी सब इसमें इन्वॉल्व हुए, उनका उनका सालों का काम था। तो मेरा सिंपल सा सवाल है और मैं ये रक्षा मंत्री से पूछना चाहता हूं, मैं उनसे हां या ना का जवाब चाहता हूं, यस और नो। एंड माय क्वेश्चन इज वेरी सिंपल, व्हेन दिस बाईपास सर्जरी वाज डन बाय द प्राइम मिनिस्टर, डिड द हाईएस्ट ऑफिशियल्स ऑफ द डिफेंस मिनिस्ट्री ऑब्जेक्ट टू दिस बाईपास सर्जरी? डिड दे मेक ए स्टेटमेंट और डिड दे सजेस्ट टू द डिफेंस मिनिस्टर, टू एनीबॉडी एल्स, that the prime minister should not be bypassing the defense establishment? Can you answer my question, Nirmala Sitharaman ji, with a yes or a no? Thank you. Okay. Thambidurai ji, only one clarification. No. She will answer. No. Only one minute. I will take, madam. Yes. Defense minister. Yes. Nirmala Sitharaman spoke very well. 2 points I want to raise, yes, because in her speech, she said Augusta West, that dealing of that helicopter, why has not given to the HIL company? Okay. She asked. Who finalized that deal of this Augusta Western deal? This has happened during 2003, I hope. That is Vajpayee period. लोकसभेमध्ये राहुल गांधी बोलत होते, संरक्षण मंत्र्यांना राहुल गांधींनी उत्तर दिलेलं आहे आणि पुन्हा एकदा काही प्रश्न विचारलेले आहेत, ह्या प्रश्नांची उत्तरं पूर्ण 2.5 तासामध्ये संरक्षण मंत्र्यांनी दिली नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे। राहुल गांधींनी पंतप्रधानांना टोला लगावलेला आहे। दरम्यान ओलान यांचं नाव उच्चारताना सुद्धा राहुल गांधी गोंधळलेले आहेत, पण राहुल गांधींनी पुन्हा काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत। त्यांचं असं म्हणणं आहे की सीतारामन आणि पर्रिकर यांच्यावर मी आरोप करत नाहीये, मी फक्त नरेंद्र मोदी यांच्यावर आरोप करतो आहे। आमचे आरोप हे फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदींवर आहेत असा पुनरुच्चार राहुल गांधींनी केला आणि HAL कडून कंत्राट का काढून घेतलं असा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित केला। विमानांची किंमत कशी वाढली हाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला। आणि आता आपण पुन्हा एकदा मोठ्या राजकीय बातमीकडे वळणार आहोत। रायगड लोकसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे उभे राहणार आहेत। भास्कर जाधव यांनीही या जागेवर दावा केलेला होता, पण पक्षानं तटकरेंना पसंती दिलेली आहे, त्यामुळे भास्कर जाधवांना पक्षानं पुन्हा एकदा डावलल्याची चर्चा सुरू झालेली आहे। मुंबईत सध्या राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक सुरू आहे आणि त्यामध्ये हा निर्णय झाल्याचं समजतंय। आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे यांच्याकडून आपण अधिक माहिती घेणार आहोत। प्रफुल्ल, रायगड संदर्भातला निर्णय घेताना पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसने तटकरेंना संधी देण्याचं ठरवलेलं आहे, भास्कर जाधव यांना डावललेलं आहे, काय सांगाल? सुवर्णा, आज राष्ट्रवादी काँग्रेसची लोकसभा उमेदवारांसाठी बैठक सुरू आहे आणि उम्मेदवार निश्चित करण्यासाठी जी प्रक्रिया आहे त्याला देखील सुरुवात झाली आहे। आज 6 लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेऊन त्या ठिकाणी उमेदवार कोण असेल या संदर्भातली निश्चिती जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसने केली आहे। पहिला उमेदवार जो आहे तो रायगडमध्ये सुनील तटकरे यांच्या रूपाने समोर येताना या ठिकाणी दिसतो आहे, कारण रायगड लोकसभेसाठी सुनील तटकरे आणि त्याचबरोबर भास्कर जाधव जे 5 वेळा आमदार राहिलेले आहे रायगड जिल्ह्यामध्ये, त्यांनी या जागेसाठी उमेदवारी मागितली होती। पण गेल्या निवडणुकीत सुनील तटकरे अत्यंत कमी मतांनी या ठिकाणी निवडणूक हारलेत, त्यामुळे पुन्हा एकदा तटकरेंना या ठिकाणी संधी दिली जाईल, कारण तटकरेंनी विधान परिषद निवडणूक देखील यावेळी लढलेली नाही आहे। अशा परिस्थितीत तटकरेंच्या नावाला अधिक पसंती जी आहे ती पक्षाने दिलेली या ठिकाणी पाहायला मिळते, म्हणून रायगड लोकसभेसाठी तटकरेंचं नाव हे जवळपास आता निश्चित झालेलं आहे। सुवर्णा, नक्की। आणि राष्ट्रवादी काँग्रेसची ही जी बैठक सुरू आहे
शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक सुरू आहे, याविषयीची सुद्धा अधिक माहिती आम्ही आपल्याकडनं घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद प्रफुल्ल माहिती दिल्याबद्दल.